महाराष्ट्रीयन मसाला प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. थोड्याफार फरकाने प्रत्येकाच्या रेसिपीत काहीतरी बदल असतोच. आज मी तुम्हाला माझ्या आईने बनवलेली काळ्या मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. याआधी मी तुम्हाला हा काळा मसाला वापरून बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर हा काळा मसाला नेमका कसा बनवला जातो याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. आजची आपली रेसिपी आहे महाराष्ट्रीयन मसाला. मसाला बनवण्यासाठी जेव्हा आपण खडे मसाले विकत घेण्यासाठी जातो तर दुकानदार एक प्रश्न आपल्याला विचारतोच की तुम्हाला किती किलोचा मसाला बनवायचा आहे. आपण जितकं प्रमाण सांगू त्यानुसार आपल्याला खड्या मसाल्यांचं प्रमाण दिलं जातं. तर आजची आपली रेसिपी आहे 1 किलो मसाल्याची. त्यासाठी अर्धा किलो लाल मिरची घेतलेली आहे, वाळलेली लाल मिरची, पावशेर बेडगी मिरची, यामुळे रंग चांगला येतो. त्याचबरोबर पावशेर धने आहेत. आता एक एक करून मी तुम्हाला सर्व खड्या मसाल्यांची नावं सांगते. तर सुरुवातीला आहे बडीशेप, साधे जिरे, शहाजिरे, दगडफूल, यानंतर आहे काळी मिरी, लवंग, यानंतर आहे खसखस, काळी वेलची आहे किंवा तुम्ही याला मोठी वेलची म्हणू शकता. यानंतर आहे हिंग, ओवा आहे, सुंठ आहे, यानंतर आहे दालचिनी, जावेत्री आहे, यानंतर दिलेला आहे तमालपत्र, हिरवी वेलची. तर इथे दिलेली आहे हिरवी वेलची. या साहित्याची सर्व नावं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. इथे आहे बडीशेप. तर काही मसाले आहेत ते ताटामध्ये ठेवलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत परत एकदा या सर्व खड्या मसाल्यांवर आपण एक नजर फिरवून घेऊया. दगडफूल सुद्धा दिलेलं आहे. तर जवळपास पिशवीमध्ये जे खडे मसाले दिलेले आहेत छोटे छोटे पॅक करून, ते तुम्हाला मी दाखवलेच. आता ताटामधले दाखवते. या मसाल्यांची नावं तुम्हाला व्यवस्थित माहिती व्हावी यासाठी या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. आता ताटामधले मसाले आहेत. इथे आहेत हळकुंड, चक्रीफूल किंवा तुम्ही याला स्टार फूल म्हणू शकता, कोणी कोणी याला बादल फूल असं म्हणतात. जायफळ आहे आणि हे आहे नागकेशर. याचं नाव मला फिक्स माहिती नाही, पण शक्यतो हे नागकेशरच असावं. तर यातले जे मसाले कडक आहेत ते आपण खलबत्त्यामध्ये थोडे थोडे कुटून घेऊयात. तर सर्वात पहिल्यांदा खलबत्त्यामध्ये टाकलेले आहेत हळकुंड. तर याचे आपल्याला थोडेसे तुकडे तयार करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते भाजायला सोपे जातील आणि नंतर जेव्हा आपण हे गिरणीमध्ये किंवा कांडप मशीनमध्ये बारीक करण्यासाठी देऊ तेव्हा त्यांनासुद्धा ते सोपं जाईल. यानंतर हिंगसुद्धा खड्यांच्या स्वरूपात होता, तोसुद्धा आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. जायफळाचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहे. यानंतर वाळलेलं आलं, ज्याला आपण सुंठ म्हणतो, तर ते सुद्धा वाळल्यानंतर भरपूर कडक होतं, ते सुद्धा खलबत्त्यामध्ये बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता आपण एक एक करून सर्व मसाले भाजून घेणार आहोत. हे मसाले भाजण्यासाठी जास्त तेल वापरण्याची काही आवश्यकता नाही. अगदी थोडंसं एक एक चमचाभर जरी तुम्ही तेल टाकलं तरी ते व्यवस्थित भाजून होतात. तर एकदाच सर्व मसाले न टाकता प्रत्येक जो खडा मसाला आहे तो एक एक करून टाकायचा. अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि कमी गॅसवर हे मसाले भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला हिरवी वेलची भाजून घेतलेली आहे, यानंतर भाजलेली आहे बडीशेप. आता आपण शहाजिरे भाजून घेऊयात. हा मसाला खोबरं आणि कांदा न वापरता बनवलेला आहे, कारण आपण कोणतीही काळ्या मसाल्याची भाजी बनवतो तेव्हा ती भाजी बनवण्यापूर्वी कांदा भाजून घेतो, खोबरंही भाजून घेतो. त्यामुळे हा मसाला बनवताना एक्स्ट्राचं खोबरं आणि कांदा वापरलेलं नाही. जिरेसुद्धा दोन्ही प्रकारचे भाजून झालेले आहे. आता दगडफूल हलकंसं गरम करून घेऊया. ज्या मसाल्यांना तुम्हाला वाटेल की तेलाची आवश्यकता नाही, तिथे तेल न वापरता जरी तुम्ही हे मसाले हलकेसे गरम करून घेतले किंवा भाजून घेतले तरी चालणार आहे. आता इथे आपण काळी मिरीसुद्धा भाजून घेतलेली आहे. लवंग भाजून घेऊया. इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, कारण मसाले आहेत ते भरपूर प्रकारचे आहे आणि एकदम स्लोली जर तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे.
तसंही मी तुम्हाला सर्व मसाले त्यांची नावं डिटेलमध्ये दाखवलेली आहेत. जावेत्रीसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊया. यानंतर दालचिनीचे तुकडे आहेत ते भाजून घेऊया. दालचिनी जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा तिचा वास खूप छान येतो. आता ताटामधले जे मसाले आहेत ते सुद्धा एक एक करून भाजून घेऊया. तर इथे चक्री फूल आपण भाजून घेतो आहोत सुरुवातीला. याला स्टार फूल असंही म्हटलं जातं. नागकेशर भाजून घेऊया. यानंतर सुंठ, तमालपत्र हलकीशी गरम करून घ्यायची आहे, कारण ती एकदम पातळ असतात आणि भरपूर वाळलेली सुद्धा असतात, त्यामुळे ते जळण्याची शक्यता असते. आणि मसाले थोडे जरी जळाले तरी आपलं वर्षभराचं जे काळं तिखट आहे किंवा काळा मसाला आहे ते चवीला खराब लागू शकतं. त्यामुळे हे मसाले भाजताना विशेष काळजी घ्यायची. थोडासा वेळ लागला तर चालेल, पण एकदम स्लो गॅसवर हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. यानंतर हिंगाचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. हिंगाचे जे तुकडे आहेत किंवा खडे आहेत ते तळल्यानंतर छान फुलतात. सगळ्यात शेवटी जे भाजलेलं आहे ते म्हणजे हळकुंड. तर खडे मसाले आहेत ते जवळपास सर्व भाजून झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला पावशेर जे धणे घेतलेले आहेत ते भाजून घ्यायचे. तुम्ही कोणतेही धणे वापरू शकतात. गावरान जातीचे जे धणे असतात ते सुद्धा वापरू शकतात किंवा बदामी धणे सुद्धा वापरू शकतात. बेडगी मिरची आपण रंग चांगला येण्यासाठी घेतलेली आहे, कारण ही जास्त तिखट नसते. बेडगी मिरची सुद्धा आपण गरम करून घेतलेली आहे. मिरची भाजताना व्यवस्थित काळजी घेऊन भाजा, कारण ठसका होऊ शकतो. मिरच्या तिखट असतात. सगळ्यात शेवटी तिखट मिरची सुद्धा भाजून घेतलेली आहे. आणि कांडप मशीनमध्ये किंवा गिरणीमध्ये तुम्ही हा मसाला बारीक करून आणू शकता. तर इथे हा सर्व भाजलेला मसाला गिरणीमध्ये नेलेला आहे आणि तिथेच आपण हा मसाला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही मसाला बारीक करताना तो मिक्सरवर करता की गिरणीमधून करून आणता, कांडप मशीनवर करून आणता, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे हा मसाला आईने गिरणीमधून करून आणलेला आहे. तर सुरुवातीला जे खडे मसाले होते ते सर्व बारीक करून घेतले. आता यानंतर भाजलेली जी लाल मिरची होती तीसुद्धा वेगळी बारीक करून घेतील आणि मग व्यवस्थित सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून देतील. दोन्ही प्रकारच्या मिरच्या मिक्स करून घेतलेल्या आहे. यामध्ये थोडेसे भाजलेले जिरे टाकलेले आहेत. तर इथे आपला सर्व काळा मसाला जो आहे तो बनवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे या मसाल्याचा. तर कधी कधी काय होतं, कांडप मशीनमधून किंवा गिरणीमधून मसाला जर थोडासा जाडसर दिलेला असेल तर तुम्ही घरी आल्यानंतर चाळणीवर तो अशा पद्धतीने चाळून घेऊ शकता. कदाचित जर मसाला थोडासा जाडसर राहिला तर चाळणीवर जो मसाला शिल्लक राहतो तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा सर्व मसाला जो आहे तो चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता याची एकदम फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. एखाद्या हवाबंद डब्यात किंवा काचेच्या बरणीत तुम्ही हा मसाला भरून ठेवू शकता. वर्ष दीड वर्ष हा मसाला व्यवस्थित टिकतो. अर्धा किलो मिरच्या वापरून 1 किलो आणि वरती थोडासा हा काळा मसाला तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काळा मसाला कसा बनवला जातो हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल, त्याचबरोबर उपयोगी वाटली असेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आपण परत भेटूया अजून एका नवीन व्हिडिओत, नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. थँक्यू फॉर वॉचिंग.
घरी राहा, सुरक्षित राहा आणि आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.